नमस्कार लोकमान्य मध्ये स्वागत. आज आपण 19 व 20 जुलै 2021 या दोन दिवसाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. लोकसत्ता, सकाळ, द हिंदू, लोकमत, महाराष्ट्र टाइम, PIB यामध्ये परीक्षेला महत्त्वाच्या असणाऱ्या घडामोडींचा आपण आढावा घेत असतो. चला तर सुरू करूया आजच्या चालू घडामोडी. स्पायवेअरद्वारे पाळत असं भारतामध्ये आणि बाहेर 180 देशामध्ये पत्रकार, संपादक किंवा त्या सरकारच्या विरोधात असणाऱ्या लोकांच्या वर ठेवलेले आहे असं लीक झालेलं आहे. आता साधारणपणे भारतामध्ये पत्रकारांच्या नावांचीच यादी लीक झालेली आहे. पाळत ठेवण्यासाठी संभाव्य लक्ष म्हणून जगभरातील व्यक्तींच्या नावांवर तयार केलेली यादी लीक झाली असून यामध्ये 40 भारतीय पत्रकारांची नावे उघड झालेली आहेत. हे सर्व पत्रकार संवेदनशील आणि सरकारला अडचणीत टाकणाऱ्या विषयांवर काम करत होते. द वायर या वृत्तसंस्थेने ही माहिती उघड केली आहे. एका अज्ञात संस्थेने पेगासस स्पायवेअरचा वापर करून ही पाळत ठेवल्याचं उघड झालेलं आहे. भारतातील हिंदुस्तान टाइम्स, इंडिया टुडे नेटवर्क आणि आणखी काही वर्तमानपत्र आहेत यांच्या पत्रकारांचा समावेश आहे. आता यामध्ये 180 देशातील पत्रकार आणि संपादक आहेत, म्हणजे 180 जगभरातील पत्रकार आणि संपादक आहेत. यामध्ये कझाकिस्तान, हंगेरी, बहारीन, सौदी अरेबिया यातील काही पत्रकारांचा समावेश आहे. भारतातील 38 पत्रकार आहेत. यामध्ये पंतप्रधान मोदी यांच्यावर टीका करणाऱ्या प्रामुख्यानं लोकांचा समावेश आहे. 48 अझरबैजानमधील पत्रकार आहेत, 38 मेक्सिकोमधील आहेत, 12 UAE आहेत. यात फायनान्शियल टाइम्स संपादकांचा आणि वॉल स्ट्रीट जर्नलच्या शोध पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांचाही समावेश आहे. आता याबाबत केंद्र सरकारची भूमिका काय आहे, कारण हे पेगासस ही कंपनी स्वतः जाहीर केलेलं आहे यांनी की आम्ही फक्त सरकारी कामच करत असतो. म्हणजे खाजगी संस्थेने सांगितलं तर तसं आम्ही काम करत नाही, आम्ही फक्त सरकारच्यासाठी काम करतो. मग केंद्रानं आता आपल्या भूमिका काय घेतली यासाठी केंद्र सरकारनं आता म्हणणं मांडावं लागलेलं आहे. तर केंद्र सरकारचं म्हणणं आहे की सॉफ्टवेअरच्या माध्यमातून भारतीय पत्रकारांची माहिती मिळवण्यात आल्याच्या वृत्तांवर कोणताही अनधिकृत प्रकार घडले नाही असं भूमिका त्यांनी घेतली आहे. यामध्ये मूलभूत हक्क म्हणून आपल्या सर्व नागरिकांच्या गोपनीयतेचा अधिकार आपण पाहतो, राईट टू प्रायव्हसी, सुनिश्चित करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने सांगितले. तसंच सोशल मीडियावरील वैयक्तिक माहितीचे संरक्षण व्हावे यासाठी माहिती तंत्रज्ञान इंटरमिडिएटरी गाईडलाईन्स अँड डिजिटल मीडिया इथिक कोड कायदा 2021 विधेयक तयार करण्यात आलं असल्याचंही त्यांनी सांगितले. साधारण आपण पाहतो UPSC पेपर 4 जो इथिक्स आहे त्यामध्ये असले काही आपण कायदे आले ते कोट केले तर आपल्याला चांगले मार्क भेटू शकतात, कारण राईट टू प्रायव्हसीबद्दल इथिक्समध्ये आता प्रश्न येण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर दुसरी बातमी आहे, झेलम नदीतून बस बोट सफर आता होणार आहे. आपण पाहतो जम्मू काश्मीर हे भारताचं एक स्वर्ग मानलं जातं आणि इथं पर्यटनासाठी चांगलं व्हावं आहे. यासाठी आता जम्मू काश्मीर जलवाहतूक प्राधिकरणानं काश्मीरमधील झेलम नदीत जलपर्यटनाला चालना देण्यासाठी पहिली आलिशान नौका आयात केली. यात 30 बोट असेल, ती बसचं नाव काय, बस बोट, बस सारखी ही बोट असेल. यातून श्रीनगरमधील लाचन आणि चट्टावल वीर दरम्यान चाचण्या सुरू आहेत. या बस बोटीशिवाय सुकांक इंटरप्राइजेस या सागरी उपकरणे पुरवठादार कंपनी सप्रीसाठी 12 असणी नौका व बचाव नौका उपलब्ध करून दिले. आता ही बस बोट आणि बचाव नौका न्यूझीलंडच्या मॅक कंपनीकडून खरेदी केली आणि 12 असणी नौका अमेरिकेतून आणलेली आहे. आता या संदर्भात आपण पाहतो की ही बस जी आहे, बस बोट, यामध्ये वातानुकूलित यंत्रणेसह संगीत व दूरचित्रवाणीचाही आनंद पर्यटकांना घेता येईल. आणि जलपर्यटनासाठी आपण पाहतो नदीचा वापर केला जाऊ शकतो आणि नदीतून जलपर्यटन करताना सभोवतालचा निसर्ग पाहण्याचा आनंदही लुटता येतो. म्हणून काश्मीर तर तसं निसर्गानं समृद्ध आहे आणि त्यामध्ये आपण जर हे पर्यटन सुरू केलं तर तिथील लोकांना रोजगारसुद्धा भेटू शकतो. सध्या आपण पाहतो तेथील युवकांना काम नसल्यामुळं तिथं दहशतवादी त्यांचा वापर दगडफेक करण्यासाठी आणि सैनिकांवर दगडफेक केली जाते किंवा काय होता दंगली होत्या यासाठी केला जातो. पण यांना जर हाताला काम दिलं तर चांगलं होऊ शकतं, जेणेकरून तिथं हिंसाचार होण्याच्या ज्या घटना आहेत त्या टळू शकतील. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की पंतप्रधान विकास कार्यक्रमांतर्गत निधी दिला जाणार आहे आणि यामध्ये स्वदेश दर्शन जी योजना होती त्यामध्ये त्या योजनेअंतर्गत नौकांची खरेदी करण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये झेलम नदी व इतर ठिकाणी पायाभूत सुविधांचा विकास केला जाईल आणि जगातील विविध पर्यटकांची बस बोट लक्ष वेधून घेईल अशी आशा आहे. त्यामुळे सध्या आपण पाहतो की जम्मू काश्मीर सरकारनं जे जलवाहतुकीचं पुनर्जीवन करण्याचा निर्णय घेतला आहे तो पर्यटकांच्या सध्याच्या गरजा लक्षात घेऊन सर्वात महत्त्वाचा आहे. सध्या आपण जम्मू काश्मीरला आपण पाहतो 370 कलम हटवल्यानंतर आता लोकांचं तिकडं पर्यटनासाठी वेगवान पद्धतीनं आता तिकडं हे होते, म्हणजे सरकारसुद्धा काम करते जम्मू काश्मीरच्या विकासासाठी आणि सध्या पाहतो कित्येक टुरिस्ट कंपन्या जम्मू काश्मीर दाखवण्यासाठी सुद्धा आता प्रयत्न करत आहेत, त्यामुळे तिथं पर्यटन वाढण्याचा अंदाज आहे.
यानंतर देशद्रोह रद्द करण्याची गरज नाही असं मत टाइम्स नाऊच्या मुलाखतीत माजी सरन्यायाधीश रंजन गोगोई यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते म्हणतात की एखाद्या कायद्याचा गैरवापर केला जात असेल तर तो रोखण्याचे उपाय आहेत आणि न्यायालय हे एखाद्या कायद्याच्या वैधतेबाबत निर्णय घेते तर सरकार आवश्यकतेचा विचार करते. त्यामुळे देशद्रोहाचा जो कायदा आहे ज्यामध्ये आपण पाहतो कलम 124 अ अंतर्गत या कायद्याची जी अंमलबजावणीची रूपरेषा काय आहे त्या संदर्भात न्यायालयानं आधीही 3 खटल्यामध्ये निकाल दिला होता. आता ह्या 3 खटले आपल्याला परीक्षेसाठी महत्वाचे आहे. पहिला खटला आहे 1962 केदारनाथ सिंह विरुद्ध बिहार राज्य. दुसरा खटला आहे 1995 बलवंत सिंह आणि ANR विरुद्ध पंजाब राज्य. तसेच 2021 विनोद दुआ विरुद्ध भारतीय संघराज्य या तिसऱ्या खटल्याचाही समावेश आहे. आता देशद्रोहाचा कायदा लागू होण्यासाठी भाषणाटी मग त्या लेखी किंवा बोलण्यासाठीच असतील आणि काही मार्गदर्शक तत्वे निश्चित करण्यात आलेत. त्यामुळं जर तुमच्याकडे फक्त देशाविरुद्ध युद्ध पुकारण्याचा गुन्हा असेल हा एकच अत्यंत दुर्मिळ गुन्हा आहे आणि तो वारंवार घडण्याची शक्यता नाही. अशा वेळी जर कमी प्रमाणात गुन्हे येत असतील तर मग हा कायदा का रद्द करायचा असं करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता सध्या पाहतो की आपण जे 124 अ अंतर्गत कायद्याची अंमलबजावणी केली जाते त्या संदर्भात हे जे नियम आहेत की जसं आपण सांगितलं जातं की युद्ध पुकारणे किंवा दुसरं देशद्रोह 124 अंतर्गत अ अंतर्गत येतं त्यामध्ये युद्ध पुकारण्याच्या तुलनेत बाकीचा देशद्रोह गुन्हा सुद्धा तसा लहान आहे. त्यामुळं काही व्यक्तींच्या पाहतो आपण काही दहशतवादी संघटना आहेत किंवा काय आहेत यांच्याबद्दल हे देशद्रोहाचे गुन्हे दाखलच केले जातात. त्यामुळे काही व्यक्तींना आक्षेप असतो व्यक्ती स्वातंत्र्याबाबत ज्या व्यक्तींचा पुढाकार असतो काही संघटना असतात. त्यामुळे हे सर्वात महत्वाचं आहे की आता या संदर्भात जे देशद्रोह संदर्भात जे कलम आहे त्या संदर्भात आता सध्या चर्चा सुरू झालेली आहे. त्यानंतर कोविडच्या काळातही कारखान्यातील वस्तू निर्मिती वाढलेली आहे. सर्वात महत्वाचं आहे की कोविडच्या काळामध्ये आपण टाळेबंदी केली होती लॉकडाऊन केलं होतं आणि त्यानंतर परत आपण पाहतो की ज्यावेळेस ओपनिंग सुरू झालं लॉकडाऊन शिथिल करण्यास सुरू झालं त्यावेळेस काही परिणाम जाणवत असतात आणि त्यामुळं परत एकदा आपल्याला पाहायला भेटतं की कोविडच्या काळानंतरही परत आणि आत्ता सेकंड वेव्हमध्येही कारखान्याची वस्तू निर्मितीचा वेग बऱ्यापैकी चांगला होता. त्यामुळं आपण पाहतो इकॉनॉमी सर्क्युलेशन ऑफ इकॉनॉमी जो कन्सेप्ट आहे अर्थव्यवस्थेचा प्रवाह हा सर्क्युलर असतो. एका वस्तूतून दुसरी वस्तू दुसऱ्या वस्तूतून तिसरी वस्तू आणि असं करत ते माल तयार होतो. जसं गाडीसाठी स्पेअर पार्ट लागत असतात ती गाडी परत मार्केटमध्ये येत असते तसे सर्क्युलेशन ऑफ इकॉनॉमी असतं आणि यामध्ये मग मंदावलेली अर्थव्यवस्था असेल तर मग लोकांच्या हातामध्ये खेळता पैसा नसेल तर मग अर्थव्यवस्थेची गती किंवा मंदावलेली अर्थव्यवस्था रोजगार कमी होणार. त्यामुळं हे सर्वात महत्त्वाचं आहे की अर्थव्यवस्था ही सतत सर्क्युलेशन ऑफ अर्थ इकॉनॉमी अशा पद्धतीचे असली पाहिजे. आता रिझर्व्ह बँकेनं जी ताजी आकडेवारी जाहीर केली त्यामध्ये कोविड-19 साथीमुळे 2020-21 चौथ्या तिमाहीच्या सूचीबद्ध कंपन्या वित्तीय निकाल सादर करण्याची मुदत सेबीनं 30 जूनपर्यंत वाढवली होती. यामध्ये 26,181 बिगर सरकारी व बिगर वित्तीय सूचीबद्ध कंपनी सादर केलेल्या तिमाही कामगिरीतून उत्साहवर्धक आकडेवारी हाती आलेली आहे. यामध्ये 31% वाढ झालेली आहे. तिमाहीमध्ये 7.4% इतकी वाढ झाली आणि विक्रीसुद्धा वाढ झालेली आहे. सध्या आपण पाहतोय वस्तू उत्पादन कंपन्यांचं सध्या उत्पादन वाढत असल्यामुळे आपल्याला वाढ दिसून येते. यानंतर नवीन कृषी कायद्याशी संबंधित तंटामुक्तीसाठी न्यायनिवाडा यंत्रणा आता हे केलेली आहे. शेतकरी उत्पादन व्यापार व वाणिज्य प्रोत्साहन व सुलभता अधिनियम 2020 आणि शेतकऱ्यांना सशक्तीकरण व संरक्षण किंमत हमी आणि शेती सेवा करार अधिनियम 2020 अंतर्गत कृषी कायद्याशी संबंधित वाद सोडवण्यासाठी उपविभागीय स्तरावर सलोका मंडळामार्फत आणि पुढे उपविभागीय प्राधिकरण आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत शेतकऱ्यांसाठी त्वरित आणि किफायतशीर तंटा निवारण यंत्रणा आता विहित केलेली आहे. उपविभागीय स्तरावरचे कार्यकारी अधिकारी म्हणजेच आपल्याकडे प्रांत असतो उपजिल्हाधिकारी असतो यांच्या अंदर आणि जिल्हाधिकारी हे जमिनीच्या नोंदी ठेवणे तसेच शेती व जमीन संबंधित वाद सोडवण्यासह जमीन महसूल संबंधित कार्य करतात. अशा प्रकारे त्यांना शेती आणि जमीन वादविवाद तसेच न्यायालयीन कामकाजाशी संबंधित पुरेसा क्षेत्रीय अनुभव आहे आणि वरील बाबी लक्षात घेता हे या शेतीविषयक कायद्याशी संबंधित उद्भवणाऱ्या सर्व कायदेशीर आणि करारात्मक विवादावर न्यायनिवाडा करण्यासाठी अधिक सज्ज आहेत. त्यामुळे आपण कृषी कायद्याचे जे आता संबंधित तंटे होतील व्यापाराबद्दल असतील उत्पादनाबद्दल करार असेल शेती करार या संदर्भात आता अधिकार आपण प्रांतांचे जिल्हाधिकारी यांच्या संदर्भात आता आहे. यानंतरची नवीन स्कीम आहे PM E-Vidya. आता PM E-Vidya काय आहे तर समान शिक्षण संधीची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने उचललेलं एक पाऊल आहे. विविध प्रकारच्या माध्यमातून शिक्षण घेता यावे म्हणून डिजिटल ऑनलाईन सर्व शिक्षण प्रदान माध्यम
एकत्रीकरण करण्यासाठी पीएम ई विद्या सुरू करण्यात आलेलं आहे. यामध्ये दीक्षा ऑनलाईन, स्वयं ऑनलाईन, स्वयंप्रभा दूरचित्रवाणी आणि इतर दूरचित्रवाणी, याशिवाय दूरदर्शन आणि रेडिओ या सर्व प्रकारच्या माध्यमांचा उपयोग करण्यात येतोय. नियमावलीनुसार ज्या ठिकाणी इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसेल किंवा खूप कमी असेल अशा ठिकाणी दूरचित्रवाणी किंवा रेडिओ अशा माध्यमातून शिक्षण सुरू राहावे असे म्हणलेलं आहे. साधने उपलब्ध असलेल्या किंवा नसलेल्या पहिली ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पर्यायी अकॅडमिक दिनदर्शिका तयार करण्यात आली. याशिवाय कम्युनिटी रेडिओ, कार्यक्रम पत्रिका, पाठ्यपुस्तके इत्यादी साधने विद्यार्थ्यांच्या घरपोच करणे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या घरी भेट देणे, समूह वर्ग, टोल फ्री नंबर, याशिवाय ऑडिओ कंटेंट मिळवण्यासाठी SMS, मनोरंजन शिक्षणासाठी स्थानिक रेडिओच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य पुरवणे अशा गोष्टींचा वापर केलेला आहे. विविध राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांनी या संदर्भात उचललेली पावले यांची माहिती इंडिया विथ डिजिटल एज्युकेशन 2020 आहे आणि हा अहवाल खालील लिंकवर सुद्धा उपलब्ध आहे असं सांगितलेलं आहे. आता यानंतरचं महत्त्वाची बातमी आहे वर्षा जलसंचय प्रकल्प. जलशक्ती अभियानाच्या 2019 यशस्वी अंमलबजावणीनंतर जलशक्ती मंत्रालयानं देशातल्या सर्व जिल्ह्यामधल्या सर्व भागात जलशक्ती अभियानाचा दुसरा टप्पा हाती घेण्यात आलेला आहे आणि यामध्ये COVID-19 महामारीनंतर काही निर्बंध होते त्यामुळे ते शक्य झालं नव्हतं. मात्र आता सातत्य राखण्यासाठी जलशक्ती मंत्रालयानं कॅच द रेन अर्थात वर्ष जलसंचन मोहीम सुरू केलेली आहे. वर्षा जलसंचन मोहीम, पावसाच्या पाण्याचा जलसंचय करा जिथे पाऊस पडेल तिथे आणि जेव्हा पाऊस पडेल तेव्हा, या मोहिमेचे हे सूत्र आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक जल दिनी 22 मार्च 2021 जागतिक जल दिन या दिवशी जलशक्ती अभियान कॅच द रेन अभियानाचा प्रारंभ केला होता आणि 2019 जलशक्ती अभियान जारी राखत ही मोहीम आता पुढे तशीच कंटिन्यू असणार आहे. यानंतरची बातमी आहे वाहनांसाठीचे इंधन म्हणून गॅसोलीनमध्ये आता 12% आणि 15% इथेनॉल मिश्रणाचा वापर केला जाणार आहे. आता ऑटोमोबाईल अर्थात वाहनांसाठी इंधन म्हणून गॅसोलीनमध्ये 12% आणि 15% इथेनॉल आता मिश्रित केले जाणार आहे. आता सध्या आपण पाहतो इथेनॉल मिश्रित पेट्रोल येते आणि सध्या कारखान्यांची गरज पाहता कारखान्यांना हे करण्यासाठी आता आपण प्रोत्साहन देतोय. साखर कारखान्यांमध्ये जे उत्पादन जास्त होत असून सुद्धा साखर खपत नाही, मग अशा वेळेस त्यांना इथेनॉल ब्लेंडेड पेट्रोल ही नवीन योजना आणली आपण आणि 2025 आपण सांगितले की इथेनॉल मिश्रित करणारा भारत सर्वात मोठा देश असेल. यामध्ये इथेनॉल मिश्रित करणारा भारत 2025 नीती आयोगाने पद्धतशीर जो आराखडा तयार केला आहे यामध्ये आपण पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिश्र साध्य करण्याचे नियोजन पुढील 5 केले. 2025 हे वर्ष निर्धारित आहे आणि त्यामुळे काय होईल आपलं प्रदूषण सुद्धा कमी होईल आणि IIT वरचं अवलंबित्व सुद्धा कमी होईल. त्यामुळे आता वाहनांमध्ये जे आपण पाहतो पेट्रोल त्यामध्ये आता इथेनॉल सुद्धा असणार आहे आणि या संबंधित आपण पाहतो इलेक्ट्रॉनिक वाहनांचा आणि पर्यायी इंधन वापरणाऱ्या वाहनांना सुद्धा सरकार प्रोत्साहन देत असल्यामुळं हे सर्वात महत्वाचं आहे. यानंतरची बातमी आहे भारतीय नादारी आणि दिवाळखोरी मंडळाकडून नादारी आणि दिवाळखोरी मंडळविषयक नियम कॉर्पोरेट व्यक्तीसाठी नादारी तोडगा प्रक्रिया 2016 काही दुरुस्ती केली. या दुरुस्तीमुळे काय होणार आहे कॉर्पोरेट क्षेत्रातील नादारी प्रकरणामध्ये बँकरप्सी तोडगा काढताना शिस्त, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढवण्याची अपेक्षा आहे. कॉर्पोरेट क्षेत्रातील कर्ज थकवलेल्या उद्योजकाने नादारी प्रक्रियेची सुरुवात करण्यापूर्वी आपले नाव किंवा आपला नोंदणीकृत कार्यालयाच्या पत्त्यात बदल केला असेल तर इतर भागधारकांच्या नावे आपण पाहतो ती जी नवीन नाव असेल अथवा नव्या नोंदणीकृत कार्यालयाशी संबंध नसल्याचा कदाचित ते CIRP मध्ये सहभागी होऊ शकणार नाहीत अशा संबंधात तो आहे. आता नव्या सुधारणेनुसार ही CIP ची प्रक्रिया करणारी नादारी व्यावसायिकांनी ही प्रक्रिया सुरू होण्याच्या 2 आधी संबंधित कंपनीने बदललेली जी नावं आहेत पत्ता आहेत रद्द करण्याची आवश्यकता असेल आणि तसेच सध्या असलेले नाव आणि नोंदणीकृत पत्ताही रद्द करून त्या नव्या नावे पत्त्यावर सर्व व्यवहार पत्रव्यवहार आणि कागदपत्र नोंदणी देखील रद्द करावी लागते. काहीसाठी हंगामी तोडगा काढण्यासाठी व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक ही प्रक्रिया सुद्धा आता असणार आहे. त्यामध्ये सहाय्यक व्यावसायिक ज्यात नोंदणीकृत मूल्यांकन व्यावसायिक यांचा समावेश असेल ज्यांची नेमणूक करू शकतील अशी काही तरतूद आहे. नव्या दृष्टीनुसार IRP RP मूल्यांकन व्यावसायिकांशिवाय इतर कोणाचीही नेमणूक करू शकतील जर त्यांना तसे वाटले की अशा व्यावसायिक व्यक्तींच्या सेवा या प्रक्रियेमध्ये उपयुक्त ठरू शकतील आणि कॉर्पोरेट कर्जदाराकडे अशा सेवा उपलब्ध नसतील तर त्यांना इतरांची नेमणूक करता येईल. अशा नेमणुका तात्पुरत्या स्वरूपात असतील आणि त्या तटस्थ तसेच पारदर्शक प्रक्रियेद्वारे केली जातील. यासाठीच्या शुल्काची पावती व्यावसायिकांच्या नावे निघेल आणि शुल्कसुद्धा बँकेत जमा केलं जाईल. थँक्यू. अशा पद्धतीनं आज आपण 2 चालू घडामोडी पाहिल्या. तुम्ही लोकमान्य MPSC UPSC या यूट्यूब चॅनलशी जुळले राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम लिंक जॉईन करून वेळोवेळी अपडेट मिळवत राहा. थँक्यू व्हेरी मच.